इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षा फेब्रुवारी आणि मार्च मध्येच होणार आहे. शिक्षण मंडळाकडून वेळापत्रक जाहीर झाले तयार आहे, जाहीर नाही झालं अजून, आणि शासन मान्यतेनंतर तारखा जाहीर होणार आहे. या ठिकाणी बघा, राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या 10वी 12वीच्या परीक्षा फेब्रुवारी मार्च महिन्यातच होणार आहेत. शिक्षण मंडळाने दोन्ही परीक्षांचे सविस्तर वेळापत्रक तयार केले असून राज्य सरकारने वेळापत्रकाला मंजुरी दिल्यास येत्या काही दिवसात परीक्षांच्या तारखा जाहीर केल्या जाणार आहेत. सर्वोच्च न्यायालयात CBSE ICSE बोर्डाच्या 10वी 12वी परीक्षेसंदर्भात गुरुवारी झालेल्या अंतिम सुनावणीनंतर देशभरात बोर्डाच्या परीक्षा ऑफलाईन पद्धतीनेच होणार यावर शिक्कामोर्तब झाले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शिक्षण मंडळाकडून 10वी 12वी परीक्षांचे वेळापत्रक कधी जाहीर केले जाणार याविषयी विद्यार्थी पालकांसह शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातही उत्सुकता होती. राज्यात दरवर्षी बोर्डाच्या 10वी 12वीच्या लेखी परीक्षा या फेब्रुवारी मार्च महिन्यात घेतल्या जातात. त्याआधी शाळा स्तरांवर तोंडी, प्रात्यक्षिक आणि श्रेणी विषयांच्या परीक्षांचे आयोजन करण्यात येते. 12वीच्या परीक्षा या फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात तर 10वीची परीक्षा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घेण्यात येते. यंदाच्या वर्षी देखील 10वी 12वी परीक्षांचे आयोजन फेब्रुवारी मार्च महिन्यातच करण्यात आले आहे हे लक्षात ठेवा. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे यंदा शाळा उशिराने सुरू झाल्या आहेत, त्यामुळे परीक्षा देखील किमान एक आठवडा उशिराने सुरू होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी हे इम्पॉर्टंट आहे, राज्य शिक्षण मंडळाच्या 10वी 12वीच्या परीक्षा पारंपरिक पद्धतीने होणार. लेखी परीक्षेआधी शाळा कनिष्ठ महाविद्यालय स्तरावर प्रात्यक्षिक तोंडी श्रेणी विषयांच्या परीक्षा पार पाडणार आहेत. लेखी परीक्षांचे एकूण गुण आणि परीक्षेचा कालावधी पूर्वीप्रमाणेच असणार. कोरोना प्रतिबंधक उपाय म्हणून सोशल डिस्टन्सिंगचे पालन होण्यासाठी परीक्षा केंद्रांची संख्या वाढणार आहे. आता हे खूप महत्त्वाचं आहे, बघा इथे दिलंय ही इम्पॉर्टंट माहिती आहे जी शरद गोसावी यांनी दिले, प्रभारी अध्यक्ष आहेत राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे. ते म्हणतात, राज्य शिक्षण मंडळाकडून 10वी 12वी परीक्षांचे वेळापत्रक मान्यतेसाठी शालेय शिक्षण विभागाकडे पाठवण्यात आले आहे. येत्या काही दिवसात शिक्षण विभागाकडून वेळापत्रकाला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने मान्यता दिल्यास प्रात्यक्षिक तोंडी परीक्षा आणि श्रेणी विषयांसह लेखी परीक्षांचे सविस्तर वेळापत्रक मंडळाच्या वेबसाईटवरती ऑनलाईन करण्यात येईल, जाहीर करण्यात येईल. तोपर्यंत विद्यार्थी पालकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून जाहीर होणाऱ्या वेळापत्रकावर विश्वास ठेवू नये. म्हणजे बोर्डाच्या वेबसाईटवरती लवकरच हे वेळापत्रक येईल ज्यावेळेस याला शिक्षण विभागाची पूर्णपणे अनुमती मिळेल. तर बोर्डाची परीक्षा ही फेब्रुवारी आणि मार्च महिन्यातच होणार आहे हे लक्षात ठेवायचं, त्या अनुषंगाने अभ्यासाला लागायचं. ही बातमी आजच्या सामना पेपरला होती, तर तुम्ही त्या पेपरमध्ये बघू शकता किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे त्यावर क्लिक करून तुम्हाला अधिक माहिती या संदर्भात भेटू शकते. ओके, धन्यवाद.